नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कुडाळ मालवण मतदारसंघात यापुढे निलेश राणे विधानसभेचे उमेदवार असणार आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना साथ द्या असं आवाहन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी काल अणाव घाटचेपेड पुलाच्या उद्घाटन प्रसंगी केलं. सावंतवाडी माठेवाडा येथे शौचालयाच्या टाकीत पडलेल्या गायीला वाचवण्यात यश आलंय. ही घटना काल सायंकाळी घडली. यासाठी नगरपालिका कर्मचारी व नागरिकांनी मेहनत घेतली. प्राथमिक आरोग्य केंद्र पणदूर येथील कर्मचाऱ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. दगड आणि दांड्यानं डोक्यावर मारून त्यांना जखमी करण्यात आलं. यावेळी भीतीनं चक्कर येऊन ते बेशुद्ध पडले. त्यानंतर त्यांना जिल्हा रुग्णालय ओरोस येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दोडामार्ग तालुक्यात ऐन पावसाळ्यात आंब्याच्या झाडांना मोहर येऊ लागलाय. हा जरी कुतूहलाचा विषय असला तरी निसर्ग आपलं रूप बदलू लागल्यानं आंबा बागायतदार कमालीचा धास्तावला आहे. हेवाळे बाबरवाडी येथे मृदुला कुंभार यांनी समाज व्यवस्थेसमोर एक नवा आदर्श घालून दिलाय. पारंपरिक प्रथेला फाटा देत तिनं आईच्या चितेला अग्नी दिलाय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.